गावलांनो नमस्कार. आजची आपली ट्रिप सुरू जाता परत एकदा मुंबई गोरेगाव ते परत आपलं गाव म्हणजे आपला वेंगुर्ला. आणि आजच्या माझ्या ट्रिपची सुरुवात ही अँडीबरोबर जाता. अँडी येता वॅगनर घेऊन आणि बऱ्याच दिवसांनी आता वॅगनरने आपला प्रवास सुरू होता. आपण डिझायर बघली, स्विफ्ट डिझायर बघली, त्याच्यानंतर अर्टिगा बघली. आज माझ्या मते पहिल्यांदा जो ब्लॉग होता आपला जो वॅगनर ही बाप ॲव्हरेज देतं CNGत असं आपल्याला माहिती आहे. मी बघलं आहे. मला वाटतं अँडीबरोबर मी ब्लॉग केलं आहे का नाही मला आठवणं नाही, पण केलं असं वाटतं. तरी पण अँडीक मी इंट्रोड्यूस करतो आहे. आणि आता मी बरोबर गोरेगावला असं या जर बघशात तुम्ही तर वेस्टिन हॉटेल आणि आपलं गोरेगावचं लोकेशन बिरवानी. यापुढे जर बघशात तर ऑबेरॉय गार्डन सिटी म्हणजे RA मेट्रो स्टेशन आणि मी बरोबर हयत काय मी मेट्रो चालली आहे बघा. आणि मी कायम हैसरच बस धरतो आहे. तर आता अँडी आणि आम्ही पोचतले एक 5-1 मिनटात. आम्ही आपला पुढचा प्रवास आमच्या गाडीत चालू होतो. जय महाराष्ट्र. आपली गाडी आहे पोचलेली आहे माऊली टूर्स अँड ट्रॅव्हल्स. गावला सांगल्याप्रमाणे आपले माऊली टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे मालक अँडी भाऊ, अँडी 17 डेकर. आज आमचा प्रवास जो होतो वॅगनर गाडी आणि आमच्या माऊली टूर्स अँड ट्रॅव्हल्सने आम्ही आज गावात चाललो. आणि आमच्या प्रवासात आमच्याबरोबर खास आकर्षण साहेब जरा तोंडपाठी बिर आहे कृष्णा. हां कृष्णा भाऊ आमचाच मित्र. आणि आता आमचं कसं असतं नवीन माणूस असले की आमचं वातावरण फुलतं. आता आमचं नुकतं प्रवास सुरू झालो. गोरेगाववरनं सुटलो आम्ही. साधारण पनवेलाक जायसर आमकां 1-1.5 तास जातलो. थंय गेलो काय आमचं जेवण बिवण अजून बाकी आहे. आज तुमकां आमच्या प्रवासात कसे काय आम्ही जातो, काय खातो, खंय आमचे ब्रेक असतले सगळं बघू गावतला. सो स्टे ट्यून विथ अस. आणि आजची आमची राईड तुम्ही एन्जॉय करशात. व्हिडिओ आमचं पूर्ण बघा. साहेब सध्या निवना फिरायचं. ह्याचा तुम्ही बघताय ह्या शेवटचं स्टेशन आहे मेट्रो स्टेशन आणि गुंदवली. आणि त्याच्या पुढे अजून आपली सर्व्हिस चालू जाऊ नाही असं मेट्रोची. ह्या गुंदवलीपासनं अंधेरी वेस्टला आपली मेट्रो फिरायला जातात दहिसरवरनं. तर ते ह्या लास्ट स्टॉप असल्यामुळे हा मेट्रो आपले हॉल्टवर असत. इथून परत स्टार्ट होतात डायरेक्ट अंधेरी वेस्ट.
लग्जरीन जायला असते मी तेव्हा, तर जेव्हा आपण ज्या हॉटेलला थांबतो त्याच आपलं हॉटेल आहे न्यू मिलन. आणि आज आमची गँग अँडी ना आता जेवतो टाईम झाला आमचं. चला हॉटेल आपलं न्यू मिलन कायमचं आपला फेमस आहे. जसे लक्झरी लागलेले असतात तसे ही पण लक्झरी आता लागलेली. ही काहीतरी पोरांची सहल आहे. आपली गाडी हैसर आपली कायम वेतोबा ट्रॅव्हल्स हैसर लागलेली असतात. या टायमाक आपली ही काहीतरी वेगळी आहे आणि आपली गाडी हैसर लागलेली आहे. त्या हॉटेल कायम गजबजलेलं असतं जर तुम्ही आता बघताय. एक नंबर हॉटेल न्यू मिलनचा आपला आजची आपली डिश आहे मटण थाळी. दादाची पण मटण थाळी आहे. साहेबांना आमच्या चिकन मागायला आणि त्याचं चिकन आवडतं म्हणून त्याने जेवण चिकन झालं. आमची बटर रोटी आहे कारण आमचं खाऊचीच होती. पण जेवणाची टेस्ट कशी आहे दादा? अप्रतिम आहे, चांगलं आहे. ओके साहेबा बरोबर. जेवण इतक्या भारी होता, मस्त मजा येईल. जेवण म्हटलं एक नंबर होतं. पहिल्यांदा जेवलं ना इकडे, खरंच चांगलं होतं, खूप मजा आली. ॲटमॉस्फिअर पण मस्त, माणसं खूप होती. तुम्ही बघता आता ट्रॅव्हलर्स पण बघा बऱ्यापैकी लागले. आता येऊ गणेश कृपाला परत दिलं. जसं मी दर टायमात सांगतोय की आपल्या हॉटेलचं जेवण बिवण कसं असतं तसं आता बघून घ्या. लक्झरी कितके लागलेले आहोत. ती वेलांकणी रामेश्वर ही ती मगाशी ट्रिपची आणि ती असं ती गणेश कृपा. म्हणजे जसं मी सांगत असते काय जसं हॉटेल असा त्याची टेस्ट पण आणि कायमचा आपला फिक्स असा हॉटेल न्यू मिलन. आता ॲक्च्युली आम्ही थांबतलो नसतो सर जेव, पण गंमत अशी झाली की आम्ही हॉटेल ठरवलं तर पाठी गेला म्हणून या गावाला, पण जेवणाक मजा येईल. आता आमचा पुढचा प्रवास चालू आलो. झोपणार आता. जेवण झालं मस्तपैकी. दादान पोच पावती दिली, जेवण भारी वाटलं. ते का मस्त होतं, एक नंबर. पाठी अँडी साहेब
आवडलं रे? एक नंबर एक नंबर दादा. एक नंबर का 2 नंबर? जबरदस्त जबरदस्त कडक. म्हणजे आम्ही जो ट्रॅव्हल करतोय मी येता जाता रस्त्यात तसं दादा मग 2 नावं घेतलेली कसली तरी येगळ्या हॉटेलची. त्या सोडून आता आणखीन एक ऍड झालं आता बरोबर. ऍड झालं नवीनच. आणि सुंदर आहे जेवण वगैरे. मटन थाली चिकन थाली वगैरे छान आहे. इथे नेहमी आपल्या सगळ्या लक्झरी थांबतात. येस येस सर्व. लक्षात. ओके चला आता आपल्या पुढच्या प्रवासात सुरुवात झाली आपली.